नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपल्याला मी सांगणार आहे की आपण आपल्या मोबाईलमध्ये एक नवीन ईमेल आय डी कसा बनवू शकता। फक्त 5 मिनिटात आपण एक आपला स्वतःचा नवीन ईमेल आय डी कसा बनवू शकता आणि त्याचा पासवर्ड कसा क्रिएट करू शकता। तर चला काही वेळ वाया न घालवता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो। त्या प्रकारे आपल्याला एक नवीन ईमेल आय डी तयार करायचा आहे। तर ईमेल आय डी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मोबाईलमध्ये जर गुगल ब्राउझर असेल तर ते ओपन करायचे, नाहीतर जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचे। तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला इथं सर्च करायचं आहे। जसं मी आपल्याला सांगतो अशा प्रकारे आपण बघू शकता email.com लॉग इन अशा प्रकारे आपल्याला सर्च करायचे। सर्च केल्यानंतर जे पहिलं ऑप्शन येतं त्यावरती आपल्याला क्लिक करायचे। तर हे मी सर्च होऊन देतो। तर आपण बघू शकता हे सर्च झालेले आहे। तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। ईमेल साइन इन गुगल अकाउंट्स यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। तर आपल्याला नवीन ईमेल आय डी तयार करण्यासाठी इथं एक ऑप्शन मिळते, ते मी आपल्याला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे। त्या प्रकारे आपण एक नवीन ईमेल आय डी तयार करू शकता। तर हे लोड होऊ राहिले। तर आपण बघू शकता अशा प्रकारे इथं ओपन होऊन येतं। तर आपल्या ऑलरेडी एखादा जुना ईमेल आय डी असेल तर आपण इथं चेक करू शकता की आपल्याला त्याचा पासवर्ड माहिती आहे का। नाहीतर आपण डायरेक्टली नवीन ईमेल आय डी तयार करण्यासाठी क्रिएट अकाउंट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। जसं आपण यावरती क्लिक करतो तर दोन ऑप्शन इथं येतात। तर आपल्याला पहिलावाला ऑप्शन इथं याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा असं येईल, आपण बघू शकता अशा प्रकारे। तर आपल्याला इथं आपल्याला पहिलं नाव द्यायचं आहे, त्यानंतर जे आपलं शेवटचं नाव आहे ते इथं आपल्याला द्यायचं आहे। त्यानंतर मी आपल्याला खाली सांगतो इथं युजर नेम, आपण जो ईमेल नेम ठेवतो म्हणजे आपण कोणाला पण आपला ईमेल आय डी सांगतो ते ईमेल आय डीचं नाव इथं आपल्याला टाईप करायचे। जसं का मी माझं नाव आणि लास्ट नाव इथं टाकतो, त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस सांगतो। तर आपण बघू शकता या प्रकारे मी इथं नाव आणि माझं लास्ट नाव इथं टाकलेलं आहे। मी फक्त आपल्या चॅनलचं नाव टाकलं आहे। आपण इथं आपलं स्वतःचं नाव आणि लास्ट नाव टाकायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं युजर नेममध्ये आपण जो पण ईमेल आय डी तयार करण्यासाठी इथं आलं त्याचं नाव टाकायचं आहे। आपण इथं कोणतं पण नाव टाकू शकता आपल्या मनाने, आपलं नावच नाही टाकलं तरी चालेल। तर मी अशा प्रकारे टाकलेलं आहे। तर आपल्याला हे सर्व टाकून झाल्यानंतर इथं जे @gmail.com आहे इथं आपल्याला काहीच नाही करायचं, इथं खाली यायचं आहे। इथं आपल्याला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे। पासवर्ड कसा क्रिएट करायचा मी सांगतो। तर मी इथं याच्यावरती टॅप केलं, त्यानंतर इथं शो पासवर्ड केला। तर पासवर्ड क्रिएट करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपलं नाव वगैरे टाकायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला इथं पासवर्ड क्रिएट करताना स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे। तर स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे पहिल्यांदा नाव, मग त्यानंतर आपल्याला एका 2 सिम्बॉल टाकायचे आहे, त्यानंतर आपल्याला 1-2 अंक टाकायचे अशा प्रकारे इथं आपल्याला पासवर्ड क्रिएट करायचा आहे, जो की एक स्ट्रॉंग पासवर्ड आहे। तर हाच पासवर्ड आपल्याला दोनदा इथं खाली टाकायचा आहे। जो पासवर्ड आपण क्रिएट करतो तो आपल्याला दोनदा टाकायचा आहे। आणि हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचं, तर आपल्याला डायरेक्टली नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। तर मी एक पासवर्ड क्रिएट करून घेतो, त्यानंतर आपल्याला जी पुढची प्रोसेस आहे ती सांगतो। तर आपण बघू शकता पूर्णपणे मी नेक्स्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याकडे ऑप्शन येतील। तर आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकण्याचा ऑप्शन आहे, परंतु आपल्याकडे सध्या मोबाईल नंबर नसेल तर आपण मोबाईल नंबर नाही टाकला तरी चालेल, आणि असेल तर आपण इथं एखादा मोबाईल नंबर टाकू शकता जो की आपल्या ईमेल आय डीसाठी लिंक असतो। आणि आपण जर ईमेल आय डी विसरला, त्याचा पासवर्ड विसरला, तर आपण जो मोबाईल नंबर आहे त्यावरती आपण आपला ईमेल आय डीचा पासवर्ड सेंड करू शकता। म्हणजे पुन्हा आपला ईमेल आय डीचा पासवर्ड आपल्याला माहीत होऊन जातो, यासाठी आपण इथं ईमेल आय डी टाकू शकता। तर आता सध्या मी आपल्याला दाखवण्यासाठी ए अकाउंट क्रिएट करू राहिलो। तुम्ही इथं ईमेल आय डीसाठी जो मोबाईल नंबर आहे तो नाही टाकणार, तर आपण इथं एखादा मोबाईल नंबर असल्यास टाकू शकता। त्यानंतर रिकव्हरी जो ईमेल ॲड्रेस आहे, आपला ईमेल आय डीचा पासवर्ड विसरला तर आपल्याकडे दुसरा एखादा ईमेल आय डी आहे तर आपण इथं टाकू शकता। नसेल तर नाही टाकला तरी चालेल, परंतु आपली जी जन्मतारीख आहे इथं डेट ऑफ बर्थ आहे ती आपल्याला टाकावंच लागेल। यासाठी आपल्याला पहिल्यांदा इथं डेवरती क्लिक करायचं आहे। डे आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर मंथ आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। अशा प्रकारे मी जसं टाकतो त्या प्रकारे आपली जी जन्मतारीख आहे ती आपल्याला टाकायची आहे। तर मी पटक्यात आपली जन्मतारीख टाकून घेतो। तर आपण बघू शकता इथं मी जन्मतारीख टाकलेली आहे। त्यानंतर खाली आल्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे। आपण जर मेल असाल फिमेल असाल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। स्त्री असल्यास आपण इथं फिमेल सिलेक्ट करायचं आहे, आणि माणूस असल्यास आपण इथं मेलवरती सिलेक्ट करायचं आहे। तर हे सगळे प्रोसेस केल्यानंतर आपल्याला इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। जसे आपण नेक्स्टवरती क्लिक करता तर आपला जो ईमेल आय डीची प्रोसेस होती, क्रिएट करायची प्रोसेस होती, ती पूर्णपणे झालेली आहे आणि आपला एक ईमेल आय डी क्रिएट होऊन आपल्यासाठी तयार आहे। तर ही प्रोसेस व्हायला काहीतरी सेकंड लागतात। आपला इंटरनेट फास्ट असेल तर आपल्याला ही प्रोसेस पटक्यात होऊन जाते। तर ही प्रोसेस मी होऊन देतो, मग तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो। तर आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याकडे ऑप्शन येतील। तर आपल्याला खाली खाली यायचं अशा प्रकारे, त्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचं, इथं आय ॲग्री याच्यावरती क्लिक करायचं आहे। जसं आपण आय ॲग्रीवरती क्लिक करता तर आपला ईमेल आय डी पूर्णपणे तयार झालेला आहे।
तर आपण बघू शकता आपला ईमेल आय डी सक्सेसफुली क्रिएट झालेला आहे. आणि आता हा ईमेल आय डी आपण जो गुगलवरतून क्रिएट केलेला आहे, तो गुगलवरतून क्रिएट केल्यानंतर आपण कसं आपल्या मोबाईलमध्ये म्हणजे आपल्या जे जीमेल ॲप्लिकेशनमध्ये कसे लॉग इन करायचा हा ईमेल आय डी, त्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्याला माहीत नसेल तर आपण तो व्हिडिओ बघू शकता. आणि आपण जो मोबाईल नंबर मोबाईल वापरता त्यामध्ये आपला जो ईमेल आय डी क्रिएट केलेला आहे तो लॉग इन करू शकता कायमस्वरूपी करता. म्हणजे आपण याचे जे ईमेल आय डी येतात ईमेल्स येतात ते चेक करू शकता. जसे की मी याच्यामध्ये 2-3 ईमेल इथं लॉग इन केलेलं आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारे आपण यामध्ये लॉग इन करू शकता. तर हे लॉग इन करायचं आपल्याला माहीत नसेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक आहे, तिथं जाऊन चेक करू शकता. तिथं मी आपल्याला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर चला, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.